संख्येला आपण पेशींचे भाग अभ्यासणार आहोत. तर पेशींचे तीन भाग आहेत, एक पेशी भित्तिका, दोन प्रद्रव्य पटल, प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल, आणि तीन जे आहे ते पेशी द्रव्य, यांची रचना आणि कार्य अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम पेशी भित्तिका म्हणजे काय? तर पेशी पटलाभोवती असणारे पातळ आवरण म्हणजे प्रद्रव्य पटल, म्हणजे पेशी भित्तिका होय. पेशी पटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण म्हणजे पेशी भित्तिका होय. आता ही पेशी भित्तिका कशाने बनलेली असते? तर पेशी भित्तिका ही सेल्युलर्स व पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते. बघा, सेल्युलर्स आणि पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते. त्याच्यामध्ये काय काय असतात? तर याच्या मग कालांतराने आवश्यकतेनुसार लिग्निन, सुबेरिन, क्विटिन अशी बहुवारिके, लिग्निन, सुबेरिन, क्विटिन अशी बहुवारिके पेशी पेशी भित्तिकेत तयार होतात. आणि पेशी भित्तिका ही कार्य काय आहे? तर पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे ही पेशी भित्तिकेची कार्य आहे. तसेच पेशी भित्तिका ही शैवाल, कवक व वनस्पती पेशी भोवती आढळते. त्याच्यानंतर दुसरं जे पेशी अंग पेशींचा भाग आहे तो म्हणजे प्रद्रव्य पटल, त्याला पेशी पटल असे म्हणतात. हे दुसरे जे आहे ते प्रद्रव्य पटल किंवा पेशी पटल हे पेशी भोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य परावरणापासून वेगळे ठेवते. त्याच्यामध्ये स्फुरिल मेदाच्या दोन थरामध्ये मिसळलेले रेणू अशी प्रद्रव्य पटलाची रचना केलेली असते. त्याच्यानंतर प्रद्रव्य पटल काही ठराविक पदार्थांना येजा करू देते, तर काही पदार्थांना अटकाव करून ठेव करते, म्हणून त्यांना निवडक्षम पार पटल असे म्हणतात. या गुणधर्मामुळे पाणी, क्षार, ऑक्सिजन असे उपयुक्त रेणू पेशीत प्रवेश करतात, तर कार्बन डायऑक्साइड सारखे टाकाऊ पदार्थ पेशी बाहेर पडतात. पेशी बाहेर काही बदल झाले तरी पेशीतील पर्यावरण मात्र कायम ठेवण्याचं काम प्रद्रव्य पटल करते, यालाच आपण समस्थिती असे म्हणतात. त्याच्यानंतर तिसरं जे पेशी अंगक आहे ते म्हणजे पेशी द्रव्य. आता पेशी द्रव्य हे बघा, कांद्याच्या पापुद्राची भरलेल्या द्रव्याने निरीक्षण जर पाय केले तर त्या पेशीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला अशी रचना दिसते, आकृती बघा. तर प्रद्रव्य पटल म्हणजे पेशी द्रव्य म्हणजे काय? तर पेशी द्रव्य म्हणजे प्रद्रव्य पटल व केंद्र यामध्ये असणारा जो तरल पदार्थ आहे त्या पदार्थाला पेशी द्रव्य असे म्हणतात. पेशी द्रव्य ही हा चिकट पदार्थ असून सतत हालचाल करीत असतो, त्या अनेक पेशी अंगके विखुरलेली असतात. पेशीत रासायनिक अभिक्रिया घडून येण्यासाठी पेशी द्रव्य हे माध्यम आहे. पेशी अंगका व्यतिरिक्त असलेला पेशीतील भाग म्हणजे पेशी द्रव्य होय. आता पेशी द्रव्यामध्ये पेशी द्रव्यात अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे साठवलेली असतात. मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे वनस्पती पेशीत पेशी द्रव्य कडेला सारलेले असते आणि वनस्पती पेशीतील पेशी द्रव्यापेक्षा प्राणी पेशीतील पेशी द्रव्य हे कणयुक्त व दाट असते. अशा प्रकारे आपण पेशींचे भागांचा अभ्यास केला आहे.